अतिशय आनंदाची बातमी मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयाच्या वेबसाईटवर अजून एक यादी प्रकाश करण्यात आलेली आहे आणि ती आहे 3080 विद्यार्थ्यांची यादी. तर कशा संदर्भामध्ये आहे तर तुम्ही पाहू शकता, जे सर्व 3080 कॅन्डिडेट्स आहेत पूर्ण एलिजिबल्स आहेत. कशासाठी तर शॉर्ट हँड डिक्टेशन टेस्ट अँड टायपिंग टेस्ट. कोणत्या पदासाठी? स्टेनोग्राफर लोअर ग्रेड. म्हणजे जवळपास 3000 कॅन्डिडेट्स या ठिकाणी टायपिंग टेस्टसाठी पात्र करण्यात आलेले आहे, ते पण स्टेनोग्राफर लोअर ग्रेड या पदासाठी. तर त्या संदर्भामध्ये महत्त्वाची अपडेट्स देण्यात आलेली आहे. तर समोर काय सांगण्यात आलेले पहा, या ठिकाणी पाहू शकता, द इनलिस्ट कॅन्डिडेट्स म्हणजे ज्या काही विद्यार्थ्यांचं नाव या यादीमध्ये समावेश आहे त्यांच्यासाठी डेट अँड टाइम आणि ठिकाण ते सर्व देण्यात आलेलं आहे. टेस्ट अँड टायपिंग टेस्ट इन्फॉर्मेशन रिगार्डिंग ॲडमिट्स कार्ड्स विल बी कन्वे. म्हणजेच या ठिकाणी असं सांगण्यात आलेलं आहे की ॲडमिट्स कार्ड्समध्ये त्यांना कळवण्यात येईल की कोणतं ठिकाण आहे, वेळ किती आहे आणि केव्हा टायपिंग टेस्टसाठी अवेलेबल राहायचं आहे. म्हणजे जवळपास 3080 कॅन्डिडेट्स या ठिकाणी टायपिंगची टेस्ट देणार आहेत. तर आता या ठिकाणी मित्रांनो, जी टायपिंगची टेस्ट असते तर अतिशय महत्त्वाची असते, कारण याच्यावर सर्व त्या ठिकाणी डिपेंड्स असते. त्याच्यामुळं टायपिंगची टेस्ट कशा पद्धतीने द्यायची, पॅसेज वगैरे त्याची संपूर्ण माहिती आपल्या चॅनल्सवर आपण व्हिडिओद्वारे अपलोड केलेली आहे, त्या ठिकाणी तुम्ही जाऊन पाहू शकता. तसेच प्रॅक्टिस टेस्टसाठी जर तुम्हाला टायपिंगचे पॅसेज हवे असतील तर त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. आता मित्रांनो, या ठिकाणी जवळपास 3080 कॅन्डिडेटची यादी आहे. तर आपण नावं या ठिकाणी यूट्यूब पॉलिसीमुळे प्रकाशित करू शकत नाही, तर त्यासाठी ही यादी आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड केलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता आणि तुमचं नाव त्या ठिकाणी पात्र यादीमध्ये पाहू शकता. त्याच पद्धतीनं मित्रांनो, जर तुम्ही लिपिक पदाची तयारी करत असाल आणि किंवा शिपाई पदाची जर तयारी करत असाल तर त्याच्यासाठी खास आपण कम्प्युटरसाठी 2500 प्रश्नांचं ई बुक तयार केलेलं आहे. त्यामध्ये तुम्हाला एक 500 प्रश्नांचं ई बुक एकदम फ्रीमध्ये दिलं जात आहे. त्याच पद्धतीनं शिपाई या पदासाठी सुद्धा आपण 40 प्रश्नाचा क्वेश्चन सेट तयार केलेला आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही वेबसाईटवर पाहू शकता. त्याच पद्धतीनं लिपिक या पदासाठी आपण टायपिंगचे पॅसेज देखील योग्य फॉर्मॅटमध्ये तयार केलेले आहे, त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. जर हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की तुमच्या मित्रांना तुम्ही शेअर करा.